नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली व्लॉगमध्ये. आणि आजच्या या दिवसामध्ये नाही आपल्याला इकडे झोपलाय, रोसलाय, फुगलाय, फिरलाय. तर आजच्या धडाकेदार व्लॉगमध्ये चांगलं स्वागत आहे. आणि आपलं नाश्ता करायचं, ऑफिसला जायचं. ऑफिस पाऊस मस्त पडतोय, सुंदर असा पाऊस आता पडणार थोडाफार, कारण की येते आपली आषाढी एकादशी. तर चला नाश्ता करूया. आणि काय बोलते आणि काय हा बघा कसा झोपला. हा त्याचं काहीतरी वेगळंच असतं. तर चला मस्त की नाश्ता करूया, रेनकोट घालूया आणि ऑफिसला जाऊया. ओके काय बोलते? ओके ओके चला. ए तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय आणि इकडे आता जो आपल्याला थोडासा असाच चटाकेदार पटाकेदार नाश्ता बनणार आहे. इकडे मका उकडून घ्यायचे, इकडे टॅमॅटो कापतायत, मग कांदा कापायचा आहे. आणि पिल्लूने इकडे तयारी केली बघा. बापरे, माळ घाल घालत पिल्लू, माळ घाल घालत, माळ घालत घाल. हा एवढी इकडे काय कसं दिलं पॅकेट एवढं मी बिघडलं काय पॅकेट आणलं म्हणून. ओके काय करणार तुम्ही याचं? खाणार अरे मामीला. तर चला आता कसं बनवतं ते बघूया. मका उकडून घ्यायचं, टॅमॅटो बारीक, आणि मग हा सबस्क्राईब तर आता कांदा कापायचा आहे. तर मका मस्त उकडून घेतला बघा. आता त्याला थंड करतो, जरा थंड. किलोनी इकडे चालू केलंय बघा काय चटपटा नाश्ता. बघा कुरकुरे 10 रुपये के तुरतुडे. काय बोल? 10 रुपये के तुरतुडे. आपण खातोय कुरकुरे तुरतुडे 10 रुपये के तुरतुडे. कोथिंबीर अजून काय काय येते ते बघा, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. नाही रे जेव घेतलं काय ब्लॉग. तर मित्रांनो स्टार्ट हे सगळं मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये जाणार आहे आता एक एक करून. बघा तुम्ही, मजा येणार. चला बघूया एक एक पुढे फटाफट आणि फटाफट टाकूया. बहुतेक मटेरियल आलेलं आहे, बहुतेक मटेरियल आले त्याला पुढे. काय नाही एवढा नाही. मग दुसरा घे, टॅमॅटो घे, ते ग्रीनवाला घे, कुठला तरी घे मस्त घे. आता कसं गेला संपला ठीक आहे सर. बरोबर आहे ना टेस्ट? असं थोडा आहे ना, थोडा आहे ना, तोड त्याला, तोड, बारीक कर तोड हा तोड ठेवा तोड, बारीक कर त्याला, बारीक कर बारीक. हा तसं बारीक करून घेतो, नंतर आपण हे टाकताना बघू परत. हा काय चालू आहे? हे चालू आहे चला थोडं ये बाहेर. हा बाई, चटपटा काहीतरी पाहिजे ना, चव सुटले तर काय करणार. हा याचं चालू पण आहे, त्याचं आधीच चालू झालंय. त्याला नाही भेटणार, याचं झालंय. त्याला नाही भेटणार भाई, आम्ही लय भारी बनवणार आहे. काय हे टाकूया. चला आता हे तिच्यामध्ये करूया आपण मिक्स. तूळ टाकले आता याच्यामध्ये आपण करूया मिक्स कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर. सगळं मिक्स होणार आहे एकदम छान असं. वा वा वा, कॉर्नबेल झाली. कॉर्नबेल एकदम चटपटा बेल. जरा मिक्स हे साईडला होणं वाय असं मध्ये नको येऊ पिल्लू यार. तिकडे आता थांबायचं तर येऊ नकोस. बघा कसली पिल्ली झाली भाई. थांब जरा, जा तिकडे जा. चल हा बघा मध्ये नाचता बघा. मिक्स करायची एकदम कडक मध्ये. कांदा तो एकत्रच राहिलाय. हा मस्त मिक्स करायची एकदा.
मिक्स होऊ द्या. मग आता मी टेस्ट सांगणार तुम्हाला, एकदम पद्धतशीर अशी टेस्ट सांगणार. चव कशी, चव. अरे तो तुम्हाला माले बघा तुम्ही. हा मालिक माई. मी तुम्हाला माले उद्या बघा. काय बनणार तू? माऊली बनणार, माऊली. माऊली म्हणजे माऊली कृष्ण. म्हणजे कृष्ण नाही, विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल म्हणजे हा. सबस्क्राईब करो. विठ्ठल म्हणजे मी विठ्ठल बनला नाही. हा मस्त. गेल्या टायमाला पण बनलेलो ना, नीट बोलायचं, नीट बोलायचं. गेल्या वर्षी पण बनलेलो. हा मी गेल्या वर्षी पण बनलेलो. बोल, माझ्या इन्स्टा आयडीला जाऊन बघा. मी माझ्याकडे माझी नवीन वाली बॅग आहे आणि आणि फॅन मध्ये छोटे छोटे बोट टाकायचे ते नान देतो मी. हा ते बोल की गेल्या वर्षी पण बनलेलो विठ्ठल. गरबाची पण विठ्ठल बनलेलो. हा तर तुम्ही माझ्या इन्स्टाला हे बनलो होता विठ्ठल. तुम्ही अशीच जाऊन इन्स्टाला माझ्या फोटो बघा. ओके. बोल त्यांना. विठ्ठल बोल म्हणजे इन्स्टाला जाऊन, इन्स्टाला जाऊन बोल, आणि इन्स्टाला फोटो जाऊन बघा हा, माझा. फोटो बघा, लाईक करा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. मी लोक सेंड गेलो. झालं. आणि बघा इकडे तोपर्यंत काय झाले माहितीये का, ही प्लेट आहे ना ती शॉर्ट मध्ये दिसेल तुम्हाला. ही plate अशी गदा गदा आलेलं. आणि हे काय झालं यार, इथं त्याला खायला. प्लेट आण, जरा plate ही आणा ना. प्लेट आणा, आपापल्या घरी जाऊ. हे बाय बाय बाय, चला गाईज. आता मी तेच सांगितलं. आईला बोल प्लेट मम्मी या. चम्मच पण लागतील ना. हो, हाताने खायचं भाई, हाताने. चम्मच हिंमत काय असते, हाताने खायचं. कसं असं छोट्या प्लेटी चालतील आपल्याला. छोट्या आणि मोठ्या नको. छोट्या छोट्या आण ना पिलू, छोट्या. थांबा गाईज, खाताना त्या बघा, हा बघा माझ्यातला घेतोय, हा बघा. ते डिश कसे झाले मस्त पिलू, कसं झालंय? छान हा बघ, मग गुड करू दे ठीक ना. आहे. मस्त. असं ना, चटपटा. हे सोबत मका पण द्या, सर्वच द्या. आणि असं आम्ही संपवतो, सांग संपवतो नंतर. कुरकुरे दे ना. आहे ना त्याच्यात. हे काय किती आहे बघ, इथं पण आहे. सगळं खायचं आहे की एवढं कुरकुरे नाही खायचे फक्त. पॅकेट मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला चटाकेदार नाश्ता, चटाकेदार चटपटीत असा नाश्ता. तर कसा वाटलाय आजचा ब्लॉग? कामावर धबा बनवलाय. तर मस्तपैकी जेवण पण झाले आणि नाश्ता सगळ्यांना आवडलाय. मम्मी पप्पांना, पप्पा नंतर आले तर पप्पांना पण आवडलाय. मस्त वाटलं. मम्मीला परत एकदा बनवूया. छान झालं, मजा आली. तर ते मका वगैरे टाकलेला, कोथिंबीर बघितलं असेल तुम्ही, शॉर्ट्सला पण टाकणार. तर भेटूया उद्याच्या ब्लॉग. तर आता आपण ब्लॉग एंड करू. कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.